कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विषयकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. नाईट क्लबात गॅस सिलेंडरच्या स्फोटान 25 लोकांले दुर्दैवी मरण. गोवा. उत्तर गोयच्या आरपोरा वाठारात एक लोकप्रिय नाईट क्लबात शनिवार रात्री गॅस सिलेंडरच्या स्फोटान भीषण दुर्घटना घडली. स्फोटानंतर काही क्षणात उजू लागून संपूर्ण क्लब जण खाक झाले. या दुर्घटनेत 25 जणांले दुर्दैवी मरण झाले. या घटनेबाबत गोयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती दिली. मृतातली जास्तीत जास्त लोक स्वयंपाकघरात काम करचे कर्मचारी असून त्यात 3 बायलांचो समावेश असा. तसेच 3 ते 4 पर्यटकाले मरण झाल्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगले. उज्यात 3 जणांले थेट जळ मरण झाले असून बाकी लोकांले दाट दुखतामुळे गुदमरून मरण झाल्याचे वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाला. प्राथमिक चौकशीत नाईट क्लबान अग्निसुरक्षा नियमाचे पालन न केल्याचे स्पष्ट झाला असे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सांगले. नियमाचे उल्लंघन करच्या क्लब व्यवस्थापनाचेर आणि परवानो दिवच्या अधिकाऱ्याचेर कारवाई करतले असे त्यांनी स्पष्ट केले. रात्री सुमार 12 वाजता रेस्टॉरंट कम क्लब मध्ये झालेल्या स्फोटानंतर काही मिनिटात उजू लागलो. घटनास्थळात हजर असलेले लोक बाहेर पडच्याक प्रयत्न करताले पण उजू जोरान पसरल्यान जायते जण भितर अडकून पडले. अग्निशमन दल आणि पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळात धाव घेऊन रात्रभर बचाव कार्य सुरू केले. आमदार मायकल लोबो यांनी या घटनेनंतर राज्यातल्या सगळ्या क्लबची अग्निसुरक्षा परवानगी तपासतले असे स्पष्ट केले. परवानगी नसलेल्या क्लबाचेर कारवाई करून तेमगेले कामकाज थांबयतले असे त्यांनी सांगले. आता पूर्णपणे उदो नियंत्रणात असून 25 मृतदेह ताब्यात घेतलात. स्फोटाचे नेमके कारण शोधसाठी पोलिसांची चौकशी सुरू असा. या दुर्घटनेन पुराय राज्य हादरील असून पीडित कुटुंबियाप्रती शोक संदेश व्यक्त जाती असा. सरकारान बाधित कुटुंबाक मदतीचे आश्वासन दिला. त्याच्या फाटसून काढ रे देबू काय खबर नाही प्लीज अभी गेट पे ही रुको. गाडी ऑर्डर मिळवून द्या प्लीज. कॉपरेट करा माशी प्लीज. चला माशी प्लीज. अरे भीतर ऊब आहे ते भीतर भीतर जाऊ त्याला ऊब पण नाही भीतर हो स्टाफा भीतर वेट स्टाफा भीतर बंद हे गई ओय रा होय जाळा बना रे बाबा ओय आहा कोणा वाडा ओय परे ओय बा आम्ही किचन आहे तुम्ही कोण असा आहा सकल वाढवे का पुढे वाढ ओय बाई किचन है ये सफल है आमची टॉर्च जो इन्सिडंट आज रातचो जाला व्हेरी सॅड म्हणटा तशें. ज्या क्लबाक ज्या पद्दतीक उजो लागला आणि 23 डेथ जाले. 23 डेथा पैकी ऑलमोस्ट 3 फिमेल आसा, बाकीचे मेल आसात. चडशे तेंचे लेबर आसा अशें दिसून येता. एक अजून युनिफॉर्मान आसा म्हणून ऑलमोस्ट आमचे फायर स्टाफ, पुलीस स्टाफ हे सगळे म्हणजे इन्सिडंट जाता हांगासर पावले
तांच्यांनी कंप्लिटली उजो पालोवपाचो किंवा सगळो कंट्रोल घेतलो, बट वाचोवपाक कोणाक शकले ना. म्हणजे जे लोक भायर सरलेले ते फक्त वाचले. पण एकंदर जर पळयत जाल्यार त्या क्लबाची सिच्युएशन्स इट इज ऑन व्हेरी, म्हणजे कसलेच नॉर्म्स फॉलो न केल्ले आसा, कसलीच सेफ्टी फॉलो न केल्ली आसा. सहज प्रिलिमिनरी इन्क्वायरी करतालो ताजेर कळ्ळां की विदावट एनी म्हणजे बाकीची सेफ्टी, फायर सेफ्टी परमिशन्स हे ते न घेतना अशा पद्दतीचो हो क्लब चलतालो. इन शॉर्ट म्हणजे खंयच्या परमिशनाचेर चलतालो ते व्हेरीफाय करचें पडटलें. एट प्रेझेंट उलोवप योग्य जावचें ना. बट जो इन्सिडंट जालो तो योग्य जावंक ना. जे मृत जाले त्यांच्या प्रती म्हणजे शोक व्यक्त करता, त्यांच्या फॅमिलीच्या दुःखात आम्ही सहभागी आसा. म्हाका खूब वायट दिसता की अशा पद्दतीचो इन्सिडंट आमच्या गोंयांत आनी ट्युरिजम स्टेटीत जाला. खूब खेद व्यक्त करता. आनी जो कोण चलयतालो हो क्लब ताजेर स्ट्रिक्टली एक्शन ही जातली. ज्यांच्यांनी परमिशन्स दिल्या हेच्या खातीर जर आसत, कसलेय परमिशन्स दिल्या जर आसत विदावट नॉर्म्स फॉलो करिनासतना, जाल्यार तेजेरूय बी सरकार योग्य ती एक्शन घेतली. आणि बाकीची फुडली सगळी कारवाई सुरू आसा. आत्ता ज्यो 23 डेड बॉडीज ज्यो भितर मेल्या त्यो फक्त 2 जाण हे जळून मेल्या. बाकीचे उरलेले सगळे गुदमरून मेल्या. अकॉर्डिंग टू अवर सफोकेट जावन मेल्या अकॉर्डिंग टू अवर म्हणजे पुलिसांच्या म्हणण्या प्रमाणे. बट सगळ्यो पोस्टमॉर्टमा खातीर व्हेल्या. तेजे डिटेल कॉज आनी ते फायंड आउट करतले. उजो कसो लागला आनी बाकीची हे कितें ताजी सगळी इन्क्वायरी ही डिटेलान इन्क्वायरी जातली. ताज्या उपरांत जेंका बिहायंड द बार्स घालपाक जाय, पनीश करपाक जाय, त्या सगळ्या जाणां पनिशमेंटूय करतले. जसे या हेचेर एक्शन जातले तशें आनी जर विदाउट परमिशन जर बाकीचे क्लब एक तर आमचें सरळ म्हणणें आसा की फायर सेफ्टी नासतना किंवा प्रॉपर कन्स्ट्रक्शन लायसन्स आनी हें नासतना खंयचेच क्लब हे चलपाकूच जायना. बट काही जाण हे नॉर्म्स फॉलोच करिना. म्हणजे स्थानीक पंचायत लेवलाचेर अशा पद्दतीची परमिशन्स घेवन एकदां चलयता म्हणून ते फायर्स आनी हांच्या लक्षांतूय येना. वा पुलिशेकूय बी तेजेरी प्रॉपर खंयची लायसन्स न घेतलें खबरूय नासता. हो अशा पद्दतीन चलतालो. बट इन फ्युचर अशा पद्दतीचे क्लब्स आमी चलोवपाक दिवचे ना. म्हाज्या फायर डिपार्टमेंटाक अकॉर्डिंग टू द फायर सेफ्टी प्रत्येकाची चॅक करपाक लायता. ट्युरिस्ट किंवा गेस्ट हांगासर आशिल्ल्याची खबर आशा भितर मरण पावले जातून इन्फॉर्मेशन मेळ्ळा त्या प्रमाणे टेंटेटिवली आतांच्या घडीक तरी 3 ते 4 जाण ट्युरिस्ट अशें दिसता. बाकीचे सगळे अकॉर्डिंग तेच्या युनिफॉर्मा वयल्यान तांचे स्टाफ अशेंच दिसता. कसो ट्रिगर जालो म्हणजे एकदम फूल कसो स्प्रेड जावपाक कारण गव्हर्मेंटा कडल्यान जी इन्फॉर्मेशन मेळटा प्रमाणे कितें वयर उजो लागलो आनी भायर येवपाक मेळनासल्या कारणान ते थोडे जे सकयल रावले आनी कंप्लिटली वयर पेटपाक लागले. जे भायर सरून आयले तेच जगले. फक्त भितर उरले त्या खातीर सकयल जे वचून म्हणजे अंडरग्रावंड जेंचो जो किचन कितें एरिया आसा थंयसर जे रावले ते सगळे जाण गुदमरून हे जाल्ले आसा. कसो उजो लागलो आनी कित्याक लागलो ते आतां कळूंक ना. 23 म्हणटा पळय ते सगळे चेक केल्या उपरांत काय आनी चेक करप ना. सगळ्यांक चॅक केलें. ऑलमोस्ट सगळ्यांक आमचे फायर आनी पुलीस सगळे भितर वचून चॅक केले. लोकल बाकीचे सगळे आशिल्ले. 23 बॉडीज मेळ्ळ्या. इंजरीज जाल्ले कोण ना कोण मेळ्ळे. सर असे जे क्लब असतात त्यांच्याकडे फायर डिपार्टमेंट अथवा बाकीचे अधिकारी वर्ग असतात ते लक्ष दिलं जाते असे सांगता म्हणटा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच
क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.